तालमी सुरू झाल्यानंतर तुला जे म्हणायचंय किंवा जे मांडायचंय ते ॲक्टर्सकडनं काढून घेण्यासाठी, त्यातला इसेन्स त्यांच्यापर्यंत पोचवण्यासाठी तू खूप वेगवेगळ्या पद्धती वापरतोस, कारण मी काम केलंय तुझ्याबरोबर. त्यामुळे मला माहिती आहेत, पण त्या पद्धती थोड्याशा विस्तृत सांगितल्यास तर बरं होईल. अ, त्या सांगण्याआधी मला मी ॲक्टर्सकडे कसं पाहतो हे सांगणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं की ॲक्टर्स हे माझ्या मिशनमधले माझे पार्टनर्स आहेत असं मला नेहमी वाटतं. माझं चित्र मला मांडायचं आहे, मला अमुक अमुक पद्धतीने करायचं आहे, पण त्याच्यामध्ये ते पार्टनर असल्याशिवाय नाही होऊ शकत. म्हणजे मी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट कमर्शियल असेल की नाही हा मुद्दाच नाही. म्हणजे ते प्रोड्युसर आणि ते ठरवून घेतील की काय त्यांना ₹500 द्यायचे आहेत का नाहीच द्यायचे आहेत का काय 5,000 जे काय असेल ते. पण माझं आणि त्यांचं नातं मात्र पार्टनरशिपचं असायला पाहिजे. आणि ती पार्टनरशिप ही त्या कॉन्टेक्स्टच्या ह्याच्यामध्ये मला त्यांनी स्वतः एम्प्लॉय व्हावं, एंगेज व्हावं असं वाटायला लागतं. म्हणजे मग माझं हे अख्खं जे स्वप्न आहे, जे पुढला प्रयोग, त्याचे 100 प्रयोग जे काय असेल, त्या सगळ्यामध्ये ते माझे पार्टनर्स आहेत. आणि ही विजन मॅच होणं, हा कॉन्टेक्स्ट मॅच होणं, ह्यासाठी मी पहिले काही दिवस हे त्यांच्याकडून काय येतं आहे हे बघण्यामध्ये घालवतो. मी 2 गोष्टींवर नेहमी फोकस करतो पात्रांचं एक्सप्लेनेशन माझ्या ॲक्टर्सना देत असताना. की एक असतं ते अपरिहार्यता, म्हणजे इनएव्हिटेबिलिटी, आणि ती पात्राच्या आयुष्यात का आली आहे हे पाहायचं झालं तर ती असते त्याची व्हल्नरेबिलिटी, म्हणजे विवशता. त्या विवशतांमधून तो किंवा ती अपरिहार्य सिच्युएशनमध्ये येऊन पोचलेले असतात. नाटकामधली कुठलीही सिच्युएशन ही कॅज्युअल किंवा जनरल असतच नाही, ती अपरिहार्यच असावी लागते, ती विवशतेतूनच निर्माण झालेली असावी लागते, तर ते नाटक संपूर्ण ऐवज म्हणून काहीतरी टिकाव धरणारं ठरू शकतं. मग हे सगळं आत्ता ही व्यक्ती ह्या व्यक्तीला भेटायला आली आहे हे अपरिहार्य आपण करणं, हे आपलं काम आहे. हे उभं राहत असताना हा सीन असाच नसतो घडत, लेखकाने लिहिलाय म्हणून नसतो तो त्या पात्रांच्या आयुष्यामध्ये इनएव्हिटेबल करण्याचं काम, तो आत्ता त्यांच्या कशातून तरी तो इनएव्हिटेबल झाला पाहिजे हे काम आपल्याला करायचं असतं. आणि त्यासाठी तुझ्या काहीतरी किल्ल्या मला सापडणं, कलाकाराच्या माझ्या काही कळी तुम्हाला सापडून देणं, असा तो एक व्यवहार आपल्याला त्या मधल्या काही दिवसांमध्ये करायला लागतो. प्राईस टॅग नाटक होतं, त्याच्यामध्ये हा होता स्वानंदी टेकेकर आणि दीपक करंजीकर होते. तर दीपकला सगळी व्यावसायिक ह्याची सवय झालेली होती आणि ते प्रोजेक्शन हां, त्या पद्धतीचं प्रोजेक्शन, त्या पद्धतीने हे आपलं तयार जे होतं ते खाड बोलायचं असं. तर मला ते तसं नको होतं. मला असं हवं होतं की ते प्रत्येक रिस्पॉन्स हा कॉन्टेम्प्लेट करून करतायत. तर मी त्यांना पत्ते खेळायला लावले त्या दोघांना. हां, आणि पत्ते खेळायचे आणि पान टाकायचं असेल, ते पान जे कुठलं आलंय त्याच्याप्रमाणे तुमचा डायलॉग, म्हणजे तुम्हाला जे बोलायचं आहे, आत्ता जो काही तुम्ही डाव खेळतात समोरच्या माणसाशी, तो तुम्हाला वजनदार हवाय का नकोय याच्यावर तुम्ही पान कुठलं खेळाल ते, आणि ते वाक्य बोलून पान टाकायचं, असा एक खेळ मी डिव्हाइस केला त्यांच्याकरता. आणि त्याच्यामध्ये त्यानं तो पहिला सीन जो सापडला त्या दोघांना, त्यांना खूप मजा यायला लागली आणि मग ते पार्टनर व्हायला लागले त्याच्यातून. तर ही गलिबिलिटी हा एक फार महत्त्वाचा मुद्दा असतो की डिरेक्टर तुम्हाला काही वेळेला चांगल्या अर्थी गंडवत असतो, चांगल्या अर्थी तुम्हाला फसवत असतो, आणि मी फसायला तयार आहे. ह्या एका तो एक सरेंडर असायला पाहिजे तेवढं. तर त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्ही शिरत असता, आणि ह्या कॉन्ट्रॅक्टमध्ये शिरणं आपल्या कलाकारांनी, याच्यासाठी आपल्याला तो एक वेळ घालवायला लागतो. तो कोर्टशिपचा वेळ आपण म्हणतो की ती कोर्टशिप असते की त्या पद्धतीने तू काझियांच्या गावच्या याला असा एक प्रयोग केला होतास की ते सगळं कोकणात घडणारं नाटक असल्यामुळे आम्ही हे सगळे शहरात राहणारी मंडळी, आणि काही जणांनी त्यातल्या खरं कोकण पाहिलंच नाही, तिथे राहणं कसं असतं ते. तर तसं तू त्याविषयी पण थोडं सांग की त्यामागे तुझं काय उद्दिष्ट होतं, कारण सगळ्या टीमला घेऊन तू कोकणात त्यावेळेला गेला होतास, किंवा असे अजूनही काही प्रयोग केले असतील तर त्याच्याही विषयी सांग.
माझे सगळे जे ॲक्टर्स होते, हे सहस्रचंद्रदर्शनच्या वेळेची गोष्ट आहे 10 वर्षापूर्वी, की तो जो एक ॲक्टर होता त्याच्यातला, ज्याला मी त्या शेतकऱ्याचं काम माझ्या कास्टिंगच्या इक्वेशनप्रमाणे देणार होतो, त्याला करवंदच माहिती नव्हती. करवंदसुद्धा माहिती नव्हती म्हणजे, किंवा त्याला भारद्वाज पक्षी काय असतो हे माहिती नव्हतं. मग हे सगळं त्याने बघणं गरजेचं होतं. अदरवाईज त्याला तो काय बोलतोय हे जर सेन्सच होत नसेल तर तो काय बोलणार, असं झालं. मग सगळ्यांनी वेळ द्यायला मान्य केला आणि आम्ही एका कोकणातल्या घरात जाऊन राहिलो आणि मी त्यांना तिथे त्यांच्या सगळे ते जे जॉब्स असतात ते करायला लावले. लाकूड फाटा गोळा करणं, चुलीवर स्वयंपाक करणं, ते अमुक अमुक पद्धतीने पंक्तीमध्ये वाढणं. त्याच्यानंतर ती पहाटे तिथे एक बस यायची, त्या बसमध्ये बसून तो जो शिक्षक माणूस आहे तो पहाटे 5 वाजता त्या बसमध्ये बसून तो दापोलीला जायचा, तो परत काहीतरी घेऊन यायचा. शिक्षिका म्हणून एक अजून जी शांता नावाची बहीण, त्याच्यातली जी गावातच शिक्षिका असते, तिला मी, ते नाटकात तसे उल्लेख नाही आहेत, पण तिला मी तिथे नदी पलीकडे एक गाव होतं, तिथे तर करून जायला लागायचं, म्हणजे त्या होडीतून जायला लागायचं. तर मी तिला म्हटलं की रोज तू त्या होडीतून जायचं आणि परत यायचं, हे तू कर. कारण का तर ते काय, ती भाषा कानावर पडणं, त्याचा रिदम त्या ह्याच्यामध्ये येणं, त्या सगळ्यातून मी म्हणतोय की इकडल्या वाकणात म्हणजे इकडल्या वळणावर म्हणजे काय, किंवा मी खस्ता खाल्ल्या म्हणजे काय? म्हणजे काय काय खस्ता खाल्ल्या. तर पहिल्या दिवशी जेव्हा तो चालायला लागला 5 वाजता पहाटे आणि चपलेचा अंगठा तुटला आणि कुत्रं भुंकायला लागलं, तेव्हा त्याला लक्षात आलं की हे किती कठीण आहे. किंवा त्या गाड्या दरवेळेला काहीतरी भांडणं होऊन पोलीस स्टेशनमध्ये, बस स्टेशनमध्ये जायच्या, बस गाड्या त्या STs म्हणजे, आणि मग ते खोळंबा व्हायचा, बस यायची नाही, टेम्पोतून यायला लागायचं. म्हणजे ते कळायला लागतं की काय खस्ता खाल्ला. म्हणजे आपण ते स्क्रिप्ट बोलत असतो ना, त्या स्क्रिप्टला आपण काही नाद द्यायला लागतो, आपण त्याच्यातून इमेजेस फॉर्म करायला लागतो आणि ह्या इमेजेस प्रेक्षकांना मिळायला हव्या असतील तर त्या आपल्या मनात निर्माण व्हायची गरज असते. त्याला ती आस निर्माण करतो आपण. तो नुसता शब्द नसतो, त्याला एक आस निर्माण होते आणि ही आस निर्माण होण्यासाठी आपल्याला ते अनुभवाची जोड त्याला कुठली तरी देता आली पाहिजे. आता हे प्रत्येक वेळेला वर्क होईल की नाही मला माहिती नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला काही माणसांना जाऊन, आता सावल्या आम्ही सादर केलं, ते अत्यंत गरीब म्हणजे अगदी लोएस्ट मिडल क्लासमधलं ते 10 बाय 10च्या घरातलं होतं. मला असं वाटत होतं की आपण ह्यांना न्यावं का एखाद्या घरात. पण मग मी बघत होतो आणि मला वाटलं की नाही, हे करतायत की चांगलं, आपण कशाला उगाचच, ते करायला हवं असतं असं काही आपण, म्हणजे स्वतःचा हा एक साचा नको तयार करूया की आता हे दरवेळेला मग वेश्यावस्थेत जाऊन बघायचं, असं काही करायला लागतं असं नाही. तुम्हाला वाटतंय का गरजेचं तर तुम्ही करा, असा मुद्दा आहे. जसं त्या काजव्यांचा गावामध्ये एक पॅसेज आहे की मला जेव्हा एकटं वाटतं किंवा इन्सिक्युअर वाटतं त्यावेळेला मी समुद्र किनाऱ्याची कल्पना करते आणि मी तिथे माझ्या मनातली सगळी जळमटं त्या वाळूवर रेखाटते. जरा वेळाने खूप साऱ्या लाटा येतात आणि तो सगळा भाग धुवून नेतात आणि मग परत नितळ स्वच्छ किनारा दिसायला लागतो. तर हे व्हिज्युअल म्हणून आपल्याला काहीतरी डोळ्यांचं करून करता येईल, म्हणजे तो काही मुद्दा नाही. पण माझ्या ॲक्टर्सबरोबरची पार्टनरशिप ही बोथ वेज असते आणि मला हे लक्षात आलं की ह्या मुलीला आयुष्यामध्ये ह्याची गरज आहे. तिचं कॅथार्सिस, जी ॲक्ट्रेस होती माझी, तिचं कॅथार्सिस व्हायची गरज आहे. तर मी तिला एकटीला समुद्रकिनाऱ्यावर घेऊन गेलो. मी तिला म्हटलं की आज आपण तुझ्या आयुष्याचा हा खेळ खेळायचा आणि तुझ्या आयुष्यातलं जे जे काही असेल ते तिकडे मांड, ते सगळं, आणि ते धुवून जाईपर्यंत तू इथे थांब. अँड शी गॉट हर कॅथार्सिस. त्यामुळे ती त्या प्रोसेसला ओपन झाली, तिचा परफॉर्मन्स बदलला. असं ते बोथ वेज आहे. मला माझ्या नाटकाने काय द्यायला पाहिजे हे जसं माझं आहे तसं मला माझ्या नाटकाने माझ्या ॲक्टर्सना पण काहीतरी द्यायला पाहिजे. हे नाटक केल्याने त्याच्या आयुष्यात काय फरक पडेल. कारण एकीकडे मी व्यावसायिक नाटक करत नाही म्हणून पण हे कदाचित मला करावं लागत असेल, पण हा माझा कॉल असतो
आणि मग त्याच्यानंतर त्या तालमीना एक रंग, एक वेगळा वेग, संवेग म्हणू आपण त्याला, ॲक्सेलरेशन यायला लागतं आणि मग काहीतरी तेथे ते तयार व्हायला मॅजिक तयार व्हायला मॅजिक. संहिता ही लिखित रूपात असते, पण आपल्याला नाटक हे दाखवायचं असतं प्रेक्षकांना, ते उभं करायला लागतं. त्यावेळेला दिग्दर्शकाला काय काय दिसायला लागतं, काय काय पाहतो तो आणि कसं? ते सगळंच साकार होणं मनामध्ये आणि मग ते आपण समोर साकार करत नेणं, अशी ती प्रोसेस आहे. तर मुळात पहिलं तुम्हाला जे दिसायला लागतं ते स्पेस दिसायला लागतं. आता मी हे मुद्दामून का म्हणतोय, तर नेपथ्य असं आपण म्हणतो, पण आता आपण थोडे पुढे आलो आहे त्या सगळ्याच्या आणि स्पेस डिझाईन असं म्हटलं जातं आता. म्हणजे इंटरनॅशनल लेवलवर कोणी सेटिंग म्हणत नाही, आता स्पेस डिझाईन म्हणतात. तर ही स्पेस कुठली आहे? आता ह्याचे निर्णय आपल्याला संहिताच आपल्याला सांगत असते की हे काय चाललं आहे सगळं. उदाहरणार्थ 2 पात्रांमध्ये बोललं जाणारं नाटक असेल, पण तुम्हाला संहितेतून असे काही लीड्स मिळत गेले तुमच्या फॅक्ट्स आणि क्वेश्चन्सच्या ह्याच्यातून की ह्यातला हा जो भाग आहे हा ह्यांच्या मनात घडतोय बघा, असं आपण दाखवू शकतो. तर तुम्ही त्या रिअलिस्टिक सेटिंगमध्ये तुम्ही ती एक स्पेस तयार करू शकता, ती मनातली स्पेस. किंवा एखादं वाक्य म्हणजे जसं मगाशी आपण म्हटलं की तो फ्लॅशबॅक आहे, तर तो फ्लॅशबॅक म्हणून लिहिला गेलेला आहे, पण तुम्हाला तो फ्लॅशबॅक म्हणून दाखवायचा नसेल, टेक्निकली तुम्हाला अडचण येत असेल, तर तुम्ही पात्रांना काहीतरी वेगळं वागायला लावून त्याची स्पेस वेगळी तयार करून तुम्ही त्याला काहीतरी टाईम ट्रॅव्हल देऊ शकता का त्या पात्राला, उदाहरणार्थ. आता हे मला त्या व्यावसायिक चौकटी नाकारल्यामुळे मला हे सगळं सुचतं. हा मुद्दा आहे की हे घडतंय कुठे. उदाहरणार्थ 2 पात्रांचा प्रसंग आहे. मी अशा पद्धतीची नाटकं पण केली आहेत, लिहिली आहेत किंवा ती अनुवादित केली आहेत की ज्याच्यामध्ये लेखक काहीही लिहित नाही, एकही रंगसूचना नाही, हे पात्र कोण आहे हे पण तो लिहित नाही, फक्त डायलॉग्स लिहितो. तुम्हाला सगळंच शोधून काढायचं, तो आहे का ती आहे का काय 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 नाही, काहीच तुम्ही माहिती. सगळं म्हणजे. आणि ते अनुवादित करताना मला हा हे होता की ते मराठीमध्ये करत असताना ते लिंग बदल जे वर वर करतो येतात करते तसं, करायला हा. लागतं. तर हे सगळं अशी नाटकं आता येत आहेत तुमच्यासमोर. हेरॉल्ड पिंटर सारखा नाटककार हा तुम्हाला असं नाटक सुरू करतो खाटकन. ते 2 माणसं 2 एका खोलीत आहेत, त्यांचा पास्ट नाही, फ्युचर नाही, काही नाही, ते आहेत. आता तुम्हाला करायचं आहे नाटक. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही हे सगळे प्रश्न जेव्हा विचारत जाता, याच्यातल्या ज्या ज्या काही शक्यता आहेत त्यांचा खेळ तुम्ही मांडता आणि ह्या शक्यतांमधल्या तुम्ही कुठल्या करून पाहायच्या ठरवलेल्या आहेत त्या तुम्ही नाटकाच्या तालमीमध्ये करून पाहायला लागता. ह्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय दिसलं पाहिजे, तर स्पेस. म्हणजे ती इमॅजिन करावी लागते, ती जाणवावी लागते तुम्हाला. आणि स्पेस बरोबर अजून एक कॉन्सेप्ट आहे, त्याला आपण ॲटमॉस्फिअर असं म्हणतो. म्हणजे नुसतं स्पेस नाही तर तुम्हाला ॲटमॉस्फिअर जाणवतं, वातावरण संपूर्ण त्या. आणि ते एका संवेदनेच्या लेवलवरचं वातावरण, म्हणजे हॉस्पिटल असं म्हटल्यानंतर त्याचं एक वातावरण आपल्याला जाणवतं. एअरपोर्ट, पब्लिक टॉयलेट, ही अगदी स्टार्क उदाहरणं आहेत. तर हे तुम्हाला दिसलं पाहिजे, मनात जाणवलं पाहिजे की ह्यातलं मला काहीतरी तिथे हवं आहे, ॲट प्ले. आता मी अगदी पहिल्यांदा जे म्हणालो की माझे ॲक्टर्स सेंट्रिक काम असतं. म्हणजे मला गाडी दाखवायची, उदाहरणार्थ 1-2 कॅरेक्टर्स गाडीमधून चालले आहेत, असा सीन आहे, तर मला गाडी नाही आणता येणार आहे नेपथ्य रचनेमध्ये. मग मी काय काय करू शकतो, माझे काय चॉईसेस आहेत. मग मी त्यांना 2 मोढ्यांवर बसवून त्यांच्या फक्त एवढाच लाईट देऊ का, काय करू. मग माझ्या ॲक्टर्सना मला ह्यासाठी तयार करावं लागतं. म्हणजे मला जे दिसलेली स्पेस आहे ती माझ्या ॲक्टर्सना पण माहिती पाहिजे की ही अशी अशी स्पेस आहे. मग मला नेपथ्य रचनेमध्ये, त्यातल्या सेटिंगमध्ये त्यातले कुठले कुठले एलिमेंट्स आणायचे आहेत आणि कुठले नाही आणले तरी चालतील, हा मला कॉल घ्यावा लागतो. आणि त्यानंतर माझा नेपथ्याचा आराखडा तयार होतो.
पण माझ्या रिहर्सल्समध्ये मला नेपथ्यामधल्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात तेवढ्या गोष्टी मी माझ्या ॲक्टर्सना प्रोव्हाइड करणं हे मला माझं नाटक उभं राहण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचं होऊन बसतं. की समजा ॲक्टर्सना घरातल्या जिन्याच्या पायऱ्या चढायच्या उतरायच्या आहेत, तर घरातला जिना म्हणजे सवयीचा जिना, मग तो धाडधाड धाडधाड उतरता आला पाहिजे. त्यासाठी मला तो त्यांना द्यावा लागेल पहिल्या दिवसापासून, तर तो सवयीचा होईल 30व्या दिवशी. घरातला जिना ॲक्टर्स बघून उतरतायत हे बादच आहे. म्हणजे मग नाटकामध्ये अनुभव तयारच होत नाही काही कुठलाच, ते घरच तयार होत नाही त्या एका ॲक्शनमध्ये. असं छोटं छोटं आपल्याला त्या स्पेसचं बघावं लागतं. एक रूम जरी आपण म्हटली तरी त्या रूमच्या कुठे बाथरूम आहे, कुठे स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघरातून वास येत आहेत का कुठले, बाथरूममधून आवाज येत आहेत का कसले. आमच्या शिल्लक नाटकामध्ये आम्ही असं इमॅजिन केलं होतं की ह्या स्पेसमध्ये हे पाऊस पडला की ते गळायला लागते. विविध ठिकाणी पातेली ठेवलेली आहेत आणि त्याच्यात बाकायला आम्ही पाणी पाडायचो. त्याच्यासाठी त्या म्हणजे सलाईनच्या बॉटल्स, मग ते त्याच्या नळ्या, मग त्या विशिष्ट ठिकाणी ठेवायच्या, त्याचे टेस्ट घ्यायचे. हे सगळं आपल्याला हे जाणवलं पाहिजे, दिसण्यापेक्षाही जाणवलं पाहिजे असं मी म्हणतो. उभं करताना त्याच्या आधी पहिली स्टेप ही की तुम्हाला प्रत्येक गोष्ट जाणवली पाहिजे. ही जाणवत असताना अजून तुम्हाला त्या पात्रांमधले ताणतणाव, त्यांच्यातल्या पॉलिटिकल पोझिशन्स, घर जरी असलं तरी घरातही पॉलिटिक्स असतं. एक नवरा बायकोच्या सीनमध्ये पण काहीतरी पॉलिटिक्स असतं, ते तुम्हाला जाणवलं पाहिजे. मग कोण पुढे आहे, कोण मागे आहे, कोण वर आहे, कोण खाली आहे, हा जो मुद्दा त्याच्यातला, मग ते कंपोजिशन तयार व्हायला लागतं. त्या कंपोजिशनमध्ये काही नियम आहेत का? नियम प्रोसेनियम आर्टसाठी आहेत. कारण का तर ते एका बाजूला असतं आणि आपण एका बाजूला बघत असतो. ते समोर असतं आणि आपण एका बाजूने बघत असतो. त्यामुळे मग रीडिंग साईडचा नियम आहे की आपण डावीकडून उजवीकडे वाचतो, हे लक्षात ठेवायला पाहिजे. समोर एखादी गोष्ट घडली म्हणजे ते 9 भाग पडतात त्या ह्याचे. आता हे गायडिंग प्रिन्सिपल्स आहेत असं मी म्हणेन, त्यांना नियम नाही म्हणता येत, ती तत्व आहेत. हे सगळं असंच होईल का असं नाही. इट इज मोर लाईकली दॅट इट विल हॅपन लाईक दॅट. तुम्ही ती मोडू पण शकता, म्हणजे ते तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही नाटक ज्या वेळेला उभं करता त्यावेळेला तुम्ही स्वतःच्या त्या उभारणीची भाषा ही पहिल्या सीनमध्ये लोकांना सांगता. अल्टिमेटली हा खेळ आहे तो सस्पेन्शन ऑफ डिसबिलीफचा खेळ आहे. तो लोकांकडून पण होतो आणि तो तुमच्याकडून पण होतो. मराठीत आपला अविश्वास दाखवण्याची गोष्ट जी आहे, म्हणजे सतत पहिलं आपण काय करतो तर विश्वास ठेवत नाही, ते बाजूला ठेवणं, म्हणजे अविश्वासाचं इंद्रिय बाजूला ठेवणं, त्याला झोपवणं, हा मुद्दा तेवढ्या काळाकरता. तर हा मुद्दा तयार होईल, त्या कॉन्ट्रॅक्टला पूरक असं काहीतरी तयार होईल, ह्यासाठी माझ्याकडे उपलब्ध साधन सामुग्रीमधून मला जाणवलेली स्पेस ही मी तिथे कशी निर्माण करू शकेन, हा तुमचा आताचा म्हणजे ह्या स्टेजवर चॅलेंज आहे. मग तुम्हाला 3-4 पद्धती आहेत त्याच्यात की तुम्ही डाऊनराईट रिअलिस्टिक ते करणार आहात का. म्हणजे मग ती भिंत आहे, त्याच्यावर ते कपाट आहे, घरातले सगळे काय कालीच्या आहे, कोच आहे, खुर्ची आहे, अगदी बारीक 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 प्रॉप्स सकट सगळं काही आहे. माणसांच्या हातात वस्तू आहेत, चहाच्या कपात चहा आहे, त्याच्यातून वाफा येत आहेत, असं सगळं. म्हणजे तुम्ही किती डिटेल करणार आहात, हा डाऊनराईट रिअलिस्टिक अप्रोच आहे. दुसरा आहे तो कन्व्हिनियंट रिअलिस्टिक, की ज्याच्यामध्ये तुम्ही काही गोष्टींना फाटा देता. तुम्ही रिप्रेझेंटेटिव्ह कॉस्ट्युम्स वापरता, तुम्ही कॉस्ट्युम चेंजेस करत नाही. कप बशी आहे पण चहा नाही, कप बशी आहे पण चहा नाही, हे कन्व्हिनियंट रिअलिस्टिक. तिसरा आहे तो सजेस्टिव्ह आहे, ज्याच्यामध्ये भिंती नाहीत, काही नाही काही नाही, पात्र वागतात किंवा एखादा एलिमेंट आहे. म्हणजे एक श्रीमंत घर दाखवायचं आहे म्हणून एक मोठं डायनिंग टेबल आहे आणि एक झुंबर लटकत आहे वरून. ते झुंबर
इतकं भारी आहे की आपल्याला त्यात म्हणजे हे झुंबर कोणाच्या घरात असेल तर ते अमुकच माणसाच्या घरात असेल हे कळतं आणि तेवढंच आहे, बाकी काही नाही त्याच्यात. एक गरीब घर आहे आणि तिथे फक्त एक माठ आहे ठेवलेलं, बाकी काही नाही. जमिनीवर बसलेत लोक आणि ते हे करतात, माठ ठेवलेलं आहे, त्या माठामुळे घर वाटतं. आता हे सस्पेन्शन ऑफ डिसबिलीफ प्रेक्षकांमध्ये आहे, ते आपण वापरलं आपल्याकरता, सजेस्टिव्ह नेपथ्यामध्ये आपण ते करतो. आणि त्याच्या पुढे जाऊन मग ॲब्सर्डिटी आहे की तुम्ही ॲब्सर्ड एलिमेंट्स त्याच्यामध्ये वापरता आणि तुम्ही काहीतरी अर्थ निर्माण करू इच्छिता, किंवा ॲब्स्ट्रॅक्शनमध्ये तुम्ही त्या नाटकाचं म्हणून एक काहीतरी प्रतीक असं करून एखादं म्युरल किंवा एखादं काहीतरी असं उभं करता, जे आर्ट फॉर्म काहीतरी, आणि तुम्ही नाटक प्लेन स्टेजवर करता, असंही असू शकतं. अशा पद्धतीची नाटकं मी नाही केली आहेत, पण रिअलिस्टिक किंवा कन्व्हिनियंट रिअलिस्टिक आणि सजेस्टिव्ह या 3 पद्धतीने मी काम करत आलो आहे. पण हे तुमच्या पुढले चॉईसेस आहेत, आणि मग हे चॉईसेस हे तुमचा नेपथ्यकार, हे तुम्हाला त्यातल्या सेट प्रॉप्स काय, हँड प्रॉप्स काय, आणि मग त्याला नेपथ्यातलं त्या उभारणीच्या ज्या गोष्टी असतात, ट्रान्सपोर्टच्या गोष्टींचा विचार करून ते सगळं आपण कन्व्हिनियंट चॉईसेस त्यातले करून ते कधी निर्माण होणार, ते कधी तालमीमध्ये येणार, ते कोण हलवणार, बॅकस्टेजची टीम कोण आहे, ह्या सगळ्याचं एक समीकरण बांधत बांधत त्याच्याबरोबर मग लाईट्सचं पण समीकरण त्याच्या पुढलं येते, पण तेही येतं. मला यायचं आहे आता त्याच्याकडे की संगीत आणि प्रकाश योजना हे अविभाज्य आहेत. तर संगीताकडे तू म्हणतोस की हे कुठल्या पॉइंटला ठरतं की मला इथे संगीत हवं आहे, किंवा काय कशावरती ते ठरतं की मला इथे संगीताचा वापर करायचा आहे किंवा नाही करायचा आहे? ते 2 गोष्टींनी ठरतं असं मला वाटतं. एक तर तुम्हाला जे जाणवतं, हे जे मी म्हणालो की तुम्हाला ती स्पेस जाणवते आणि तुम्हाला काहीतरी सेन्सरी लेवलवरचा एक अनुभव जाणवतो त्या स्पेसमध्ये तो सीन घडवत असताना. उदाहरणार्थ समजा तुमचा एक असा सीन आहे की तुम्ही कड्यावर बसलाय एका आणि दगड आहे, त्या दगडावर 2 पात्र बसून बोलतात. आता हे बोलतायत आणि काहीच आवाज नाही आहेत, तर इथे म्युझिक वाजवायचं की नाही, म्हणजे असा काही नियम नाही, पण तुम्हाला जर असं जाणवलं की इथे खूपच शांतता हाच मुद्दा आहे, तर यू कॅन टेक दॅट कॉल. किंवा मगाशी एक मुद्दा आपण म्हणत होतो की कोण वर कोण खाली, पॉलिटिक्स अमुक तुमक, ह्याच्यामध्ये तुम्हाला जर पात्रांनी हलू नये असं वाटलं तर नाही हलली तरी चालतं. आपण आयुष्यात कुठे हलतो, एवढे कुठे बोलतो, आयुष्यामध्ये आपण फिरत नसतोच, घरामध्ये कामापुरते फिरतो आपण, पण नाटकामध्ये मुवमेंट्स असतात. ह्या मुवमेंट्स कोणी द्यायच्या, कोणाला द्यायच्या, कशा द्यायच्या, याचे काही जुने आडाखे आहेत. पण मग रिॲलिझममध्ये तुम्ही ज्यावेळेला नाटक सादर करता त्यावेळेला त्या मुवमेंट्स ह्या कशा करता आहेत ह्याचं सूत्र हे आयदर दिग्दर्शकाला कंपोजिशन क्रिएट करायचं आहे म्हणून आहेत असं असू शकेल, किंवा दुसरं सूत्र असं असू शकेल की पात्रांचे मानसिक आंतरिक व्यवहार जे आहेत ते मला प्लॉट करायचे आहेत ॲक्च्युअली फिजिकली. कारण माझं नाटक पात्राचा आंतरिक व्यवहार दाखवत नाही. म्हणजे शब्दांमध्ये तो कदाचित म्हणतो की नाही छान आहे की सगळं, पण त्याला खरं तर ते आवडलं नाही. छान आहे की सगळं असं तो म्हणतोय पण आवडत, आणि ते तेवढंसं म्हटल्याने काही होत नाही, कारण माझा प्रेक्षक अजून खूप लांब असू शकेल, तर त्याच्या चेहऱ्यावरच ते दिसून फायदा नाही, त्याच्या अख्ख्या बॉडीत ते दिसायला हवं. मग ते दिसण्यासाठी मी कदाचित त्याला एक कंपोजिशन क्रिएट करून त्याला मी कुठेतरी उभा करतो, लांब जातो, त्या दोघांमधलं अंतर वाढवतो, असं काहीतरी मी करतो. तर पात्रांचे आंतरिक व्यवहार दाखवण्याकरता बऱ्याच अंशी मी मुवमेंट्स वापरतो. मुवमेंट्स काही अपरिहार्य ज्या असतात, म्हणजे अपरिहार्य मुवमेंट्स म्हणजे कोणतरी येतं, माडीवर जातं, जेवायला बसतात, झोपतात, हे व्यावहारिक मुवमेंटच्या स्क्रिप्टमध्ये लिहिलेल्या असतात, त्या तर कराव्याच लागतात. त्या खेरीज जर सगळ्यांनी नुसतं बसून बोलायचं असेल, उदाहरणार्थ जेवतायत असा सीन आहे, 4 जण बसून जेवतायत, तर ह्या सीनचं कंपोजिशन तुम्ही काय करणार? उदाहरण अशा ट्रिक्स, म्हणजे असं तुमच्यासमोर हे प्रश्न येऊन पडतात,
पण मग कोणीतरी काहीतरी विसरू शकतं, काहीतरी कोणाला तरी आयत्या वेळी लागू शकतं, कोणाला तरी काहीतरी त्या वेळेला त्रास होऊ शकतो, जे घरात आपल्या होतं. आपण मीठ विसरतो, आपण ठसका लागतो किंवा ठसका लागतो, काहीतरी होतं, आपण त्याचा वापर करू शकतो. कोणतरी खिडकी बंद करून घेतं, काहीतरी अशी काहीतरी लॉजिक्स तुम्हाला निर्माण करून त्या सगळ्यामध्ये कंपोजिशन काहीतरी एका पद्धतीचं, का तर परत तो साचा मोडणं आणि त्या पात्रांचं काहीतरी जी अरेंजमेंट आहे त्याच्यामधून एक मिनिंगफुल चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करणं. मग ह्याच्यामध्ये सुसंगतता, विसंगती असं काही आपल्याला आणता येऊ शकतं. असं आणत असतानाच आपल्याला जाणवायला लागतं की मला हे जे मी आत्ता करतो आहे किंवा करते आहे ते मला अजून कशाने तरी सपोर्ट करून हवं आहे का. म्हणजे मला ह्या पात्राला एक पात्र दुसऱ्या पात्राबरोबर बोलतं आहे आणि ते स्वतःच्या कुठल्या तरी आठवणीमध्ये गेलं आणि तो आंतरिक व्यवहार मी दाखवला आणि मग आता ते पात्र आत्ता माझ्याकरता एका वेगळ्या स्पेसमध्ये गेलंय मेंटली. तर हा मेंटल ट्रॅव्हल मला दाखवायचा आहे का. मग तो मला नुसता नेपथ्याने जर दाखवता येत नसेल तर मी त्याला सपोर्ट म्हणून लाईटचा सपोर्ट घेऊ शकतो, म्युझिकचा सपोर्ट घेऊ शकतो. माझा जो नेपथ्यामध्ये मला जी स्पेस जाणवते आहे ती स्पेस नुसती ठोकळ्यांनी वगैरे येत नाही. तिथे एक प्रकाश असतो, साऊंड एक अमुक पद्धतीचं हे असतं, साऊंड असतो, ते मी वापरू शकतो माझ्या म्युझिकमध्ये. म्हणजे माझी जी स्पेस डिझाईन जे आहे ते ह्या तिन्ही गोष्टींचं बनलेलं आहे. म्हणजे नेपथ्य, प्रकाश आणि संगीत. बोलण्यातही संगीत असतं ना, म्हणजे बोलण्यामध्ये चढ उतार आहेत किंवा त्या पात्रांच्या विशिष्ट आवाजाचं एक कोलाज आपण तयार करत असतो. विराम असतात, पॉझेस असतात, ते मोठे छोटे, त्यांचं काहीतरी एक डिझाईन आपण करत असतो. आणि हे सगळं करत असताना त्या स्पेसमध्ये जाणवणारे काही आवाज असू शकतात, पक्ष्यांचे असतील, पाण्याचे असतील, रिअलिस्टिक साऊंड्स ज्याला आपण म्हणू. तर हा सगळा आपल्याला कॉल घेऊन त्याचं एक साऊंडस्केप पण आपल्याला करायचं असतं. त्यामुळे हे सगळं साकल्याने हे पहिलं मनात उमटायला लागतं आणि मनात उमटणारं मग आपल्याकडे ज्या काही उपलब्ध साधनं आहेत त्यांचा वापर करून आपण ते उभं करत नेणं, असा तो सगळा प्रवास आहे. मग तांत्रिक आपल्या तालमी झाल्यानंतर आपण ज्यावेळेला रंगीत तालमीच्या थोडे आधी उभे असतो त्याला पुन्हा एकदा ह्या सगळ्याचा आढावा घेणं, त्या संपूर्ण टाईमलाईनला परत एकदा तपासून पाहणं की ती ह्या सर्व गोष्टींमध्ये कुठल्या स्पेसनंतर कुठली स्पेस येते, कुठल्या साऊंड्सनंतर कुठले साऊंड येत आहेत, कुठलं म्युझिक तयार होतं आहे, कुठे ते चढत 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 चाललं आहे, कुठे उतरतं आहे, कुठे आपण शांत केलं आहे त्याला, कुठे एका शांतीच्या लेव्हलवर ते आपण असं नेतो आहे आणि मग एकदम चढवतो आहे. असं हे सगळं नादांचं पण गणित आहे. म्हणजे मी ती मगाशी म्हणालो की आस ती जी लागायला लागते ती त्या फ्रिक्वेन्सीज आपण निर्माण करतो आणि ह्या फ्रिक्वेन्सीज आपण ट्रान्समिट करत असतो आणि त्यांनी लोक व्हायब्रेट होत असतात आपले प्रेक्षक. एखादं पात्र रडतं तर त्या रडण्याचा एक पॉईंट स्टोरीमध्ये असतो, नाटकाच्या स्टोरीत असतो. तो स्टोरीमधला भाग एखाद्याला छेडून जाईल पण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला त्याला ते करायचं असतं. नाटक चालू असताना मला काहीतरी गदगदून येणं आणि नाटकाच्या आठवणीने गदगदून येणं प्रेक्षकाला, हा दुसरा जो परिणाम आहे की मला 5 वर्षांनी नाटकातला सीन आठवून गदगदून आलं असा एखाद्याचा फीडबॅक तुम्हाला येणं, ह्यासाठी ह्या संपूर्ण नाटकातला प्रत्येक छोटा छोटा हिस्सा हा तुम्हाला असा सेन्सरी पद्धतीने जाणवायला लागतो आणि तो सेन्सरी पद्धतीने जाणवलेला तुकडा तुम्ही उभा करत नेता. विजयाबाई नेहमी असं म्हणायच्या की तुमच्या नाटकाचे सीन्स, त्या सीनचे परत छोटे छोटे भाग, त्यातली प्रत्येक ॲक्शन, त्या प्रत्येक ॲक्शनचा एक एक भाग, हे प्रत्येक गोष्ट एक नाटक आहे. वा. आणि ते नाटक आपण सादर करतो. ही सगळी एकाला एक जोडलेली नाटकं जेव्हा चांगली सादर करतो तेव्हा ते नाटक चांगलं होतं. प्रदीप दादा, पारंपरिक कमानी रंगमंचाच्या सीमारेषा ओलांडून अर्थात प्रोसेनिम आर्च मोडून काही वेगळ्या प्रकारचे प्रयोग तू केलेस का? हो, केले आहेत. काही वेळेला त्या नाटकाची जेव्हा गरज, नाटक आपण परत ते याच्याकडे येतो की फॅक्ट्स आणि क्वेश्चन्स आणि आपण ती स्पेस कशी बघतो आहोत.
तर अचलायतन म्हणून नाटक केलं होतं मी टागोरांचं. आणि त्याच्यासाठी भरत नाट्य मंदिरच्या पार बाहेरून, म्हणजे तिकीट विक्रीची जागा आहे तिथून नाटक सुरू व्हायचं. आणि ते पार म्हणजे रंगमंचावर काही सीन्स घडायचे, काही प्रेक्षकात घडायचे, काही पीठ जे आहे भरतनाट्य मंदिराचं ते पण आम्ही एक भुयार म्हणून वापरलं होतं. तिथे एंट्री एक्झिट्स होत्या, बाल्कनीतून काही गोष्टी वरून खाली दिल्या जायच्या वगैरे, असं बरंच काही केलं होतं. सावल्यामध्ये प्रोसेनियम आर्टचं म्हणजे सुदर्शन रंगमंचाचं जे बेसिक स्टेज आहे ते छोटं प्रोसेनियम आर्च आहे असं आपण म्हणू. तर त्याला मी समोरून एक काळा पडदा लावला होता, नेट. आणि सतत त्या काळ्या पडद्या मागे नाटक घडायचं. म्हणजे पुढे अशी एक जाळी असल्यासारखं होतं, त्या जाळीच्या मागे संपूर्ण नाटक घडायचं. तर मला सावल्यामध्ये एक वाक्य आहे की आई तू स्वतःला जाळून घेतलंस, पण तुझ्या त्या काजळीमध्ये आमची सगळ्यांची आयुष्य मात्र काळी झाली आहेत, असं वाक्य होतं. त्या काजळी मागे ते नाटक घडतं आहे जणू काही, आणि ते सतत घडून, आणि त्याच्यामध्ये मग नेटचा पडदा असतो, तो पुढे लावलेला असतो तो, आणि त्याच्या मागे प्रकाश पडला की तिथली स्पेस दिसायला लागते, आणि जर पुढल्या बाजूला प्रकाश पडला तर मागे सगळं काळच दिसतं. मग मला ह्या 2 स्पेसेस मिळाल्या. मग ती आई जी आहे ते भूतासारखी सजेस्ट, म्हणजे तो आत्मा, तिचं स्पिरिट आहे की ती त्या अपूर्ण इच्छा म्हणू किंवा ते जे काहीतरी असं ते कॅरेक्टर आहे आईचं. म्हणजे तुम्ही भूत म्हणा, काही म्हणा, स्पिरिट म्हणा, त्या मुलीनं. तर ती त्या प्रत्येक मुलीला वेगवेगळी दिसते. म्हणजे ते एकसंध कॅरेक्टर न ठेवता त्याला ती प्रत्येक मुलीसमोर वागताना वेगळी वागते, आईसमोर वेगळी वागते, असं मी केलं होतं, कारण ती त्यांच्या मनातली आहे असं. पण ते करताना मला हा पडदा जो होता समोरचा तो सतत वापरायला मिळाला, आणि प्रेक्षकांनाही तो एक अनुभव मिळत होता की ते असं काजळलेलं का दिसतंय सगळं असं. आत्ता काजव्यांचा गाव जो आहे, सावल्यानंतरचा प्रयोग माझा तो असा आहे की ते प्रेक्षक डंबेल शेप्ड त्याची रचना आहे, म्हणजे टी शेप त्याची वाटा आहेत त्या, आणि 2 बाजूला अभिनय करत असतात लोक. तर तो खूप वेगवेगळ्या ठिकाणी ते घडतं, आणि त्यामुळे ते प्रेक्षकांना, म्हणजे प्रेक्षकाचं मॅक्सिमम डिस्टन्स 6 फूट 8 फूट असं आहे त्या नाटकापासून, आणि त्यामुळे ते आपण प्रेक्षकातच घडतं आहे. इनफॅक्ट मी सुरुवातीला अनाऊन्स करताना हे सांगतोच की तुम्ही जणू काही एखाद्या खुर्ची मागे बसून किंवा कपाटात बसून किंवा दगडामागे बसून हे नाटक पाहत आहात असं इमॅजिन करा. तुमची इमॅजिनेशन पण आम्हाला ह्याच्यामध्ये एक पात्र आहे. तर इट वर्क्स समहाव. प्रत्येक वेळी काहीतरी आपण करतो. आणि नवीन तंत्रज्ञानाचा कधी वापर केलाय का? नवीन तंत्रज्ञानाचा खूप ठिकाणी वापर, म्हणजे मी दुसऱ्यांच्या नाटकांसाठी पण केला आहे आणि माझ्या नाटकासाठीही केला आहे. तर प्राईस टॅग नावाचं माझं नाटक होतं, त्याच्यामध्ये मी प्रोजेक्शन वापरत असे, आणि प्रोजेक्शन मी वेगळ्या पद्धतीने वापरत होतो की आपण आत्ता हे प्रोजेक्शन अशी फ्रेम असते आपली आडवी, तर मी हे कॅमेरा उभा ठेवून शूट केलं होतं, आणि उभ्या 3 फ्रेम्स वापरून रंगमंचाच्या 3 ठिकाणी 3 प्रोजेक्शनच्या फ्रेम्स असायच्या, आणि ह्या फ्रेम्समध्ये काही ठिकाणी पात्रांची लाईव्ह ॲक्शन असायची. त्याचं मॅग्निफिकेशन असं बेतलेलं होतं की पात्राची रंगमंचावर उभं असतानाची उंची आणि इमेजमधली उंची ह्या 2 मॅच झाल्या पाहिजेत. हो. आणि वेगवेगळ्या वेळी वेगवेगळं त्यातलं जे प्रोजेक्शनचा जो एलिमेंट आहे तो काहीतरी वेगळं, खिडकी व्हायचा किंवा हॉस्पिटलमधली इक्विपमेंट व्हायचा किंवा एखादी लॉबी व्हायचा, आणि ते जणू काही जे रंगमंचावर अगदी मिनिमम काही मांडलेलं असायचं, पण हे लोकेशन जे आहे ते लाईव्ह मागे पक्षी उडत आहेत, विमानं जात आहेत, असं काहीतरी त्याच्यात दिसत असायचं. तर तसं मी वापरलं होतं, आणि ह्या 3 प्रोजेक्शन्समध्ये सिंक्रोनायझेशन करून त्याच्यातून एखादं पात्र येतं, ते इकडे जातं आणि पॅसेजमधून परत इकडे येतं, त्यावेळेला ते आपल्याला दिसतं. अशा पद्धतीचं त्याच्यात रचना काही काही होत्या. हे त्याच्यात वापरलं होतं. त्याच्यामध्ये मी मगाशी म्हणालो तसं की एका गाडीत 2 जण बसलेत, आणि त्या गाडीच्या रिअर विंडोमधून दिसणारा हायवेचा सगळा पॅच, आणि त्याच्याबरोबर सिंक्रोनाइज होणारे त्यांचे डायलॉग्स, आणि त्याच्यामध्ये बोगदा संपला सर असा एक क्यू आहे, आणि तेव्हा गॉगल घाला, बोगदा संपला सर गॉगल घाला,
आणि तो बोगदा संपल्यावर येणारा भगभगीत उजेड आणि तो रंगमंचावर पण रेप्लिकेट व्हायचा आणि मग ब्लॅकआउट व्हायचा. अशा टेक्नॉलॉजीच्या मुद्द्यांमध्ये बरंच काही. इतर काही नाटकांमध्ये लाईट म्हणून प्रोजेक्टर वापरणं हां. किंवा प्रोजेक्टरची जी फ्रेम आहे तिचाच लाईट म्हणून वापर करता येतो का, म्हणजे शॅडोज, म्हणजे पात्रांवर पडत असलेला लाईट, त्याची इमेज आणि ती प्रोजेक्टेड इमेज, पात्राची सावली आणि प्रोजेक्टेड इमेज यांची इंटरॅक्शन किंवा त्याच्यातून तयार होणारं काहीतरी, हे वापरलं आहे. वा. अशा पद्धतीने म्हणजे टेक्नॉलॉजी जिथे जिथे आपल्याला वापरायची गरज आहे. नेटचा पडदा तर मी खूपदा वापरला आहे. आता माझ्या एका नाटकात मला ॲक्रेलिकचे मिरर्स, म्हणजे ॲक्रेलिकचे शीट्स वापरून त्याचे इन्फायनाईट मिरर्स ज्याला म्हणतात तसं वापरून बघायचं आहे. तिची 17 प्रकरणे नावाचं नाटक होतं. त्याच्यामध्ये एक कॅमेरा स्वतःचीच फ्रेम टिपतो आहे आणि त्याच्यामध्ये स्वतःचंच प्रोजेक्शन पण टिपतो आहे. हां. असं बरंच काही चालू असतं. प्रदीप दादा, तू जाणीवपूर्वक निर्णय घेऊन वेगळ्या प्रकारची नाटकं करत आलायस, अनेक प्रयोग करत आलायस, तुझं म्हणणं मांडत आलायस. तर हे सगळं करताना मला एक प्रश्न असा विचारावा असं वाटतो की दिग्दर्शक म्हणून किंवा कलाकार म्हणून प्रत्येकाने आपलं मूल्यमापन कसं करावं किंवा तू कसं करतोस? म्हणजे प्रेक्षकांचा रिस्पॉन्स, समीक्षक, इकॉनॉमिक्स का आत्मसमाधान? माझ्या बाबतीत म्हणशील तर आत्मसमाधान आणि ते जे म्हणणं मांडायचं जे आहे ते पोचतंय किती, किंवा नाटकाचा माझ्या म्हणजे क्रिएटिव्हली पाहायला गेलं तर मी जो नाटकाचा अनुभव तयार करतो आहे, जो उभा करतो आहे, तो किती अस्सल तयार होतो आहे. लोकांच्या ज्या रिॲक्शन्स येतात त्याच्यामधला प्रेजचा भाग आपण, म्हणजे मी मगाशी म्हणालो तसं आपण स्वतःबरोबर थोडंसं हे मूल्यमापन पट्टी आपली थोडी हे करायला हवी. म्हणजे खुश न होण्याचे एक तंत्रज्ञान आपल्याला जमलं पाहिजे. मग ते काय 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 म्हणाले, पण मग त्यांनी त्यातलं क्रक्स आपल्याला काय, ते का असं म्हणतायत ह्याच्यावर आपण फोकस करणं. ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, त्यांनी वाईट जरी कॉमेंट्स दिल्या तरी ते का म्हणतायत असं, हा माझा नेहमी फोकस असतो. आणि त्यामुळे प्रेक्षकांनी जर काय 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 खूप अशी डोक्यावरच घ्यायला सुरुवात केली तर मी घाबरूनही जात नाही किंवा मी माझं चढूनही जात नाही. ते कशामुळे होत आहे हे पिनपॉईंट करून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि मग मला स्वतःकरता हे ट्रेनिंगच होतं इन अ वे, की हां, या नाटकात आपण हे हे केलं अँड इट वर्क, ह्याचा उपयोग झाला, ह्याचं काहीतरी ते पोचतंय लोकांपर्यंत. त्यामुळे आपल्या प्रक्रियेमधला जो हा सगळा भाग आहे हा काहीतरी त्याला वजन आलं. आता तो आपल्याबरोबर राहील, परत कधी वापरायचा झाला तर त्याला काहीतरी एक टँजिबल आपल्याकडे जमा झालं. आणि असं जमा होत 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 गेलेलं आपलं काय आहे, मी मगाशी म्हणालो तसं भांडवल जसं असतं तसं हे संचित असतं. ही शिदोरी आहे पुढल्या कामाकरता बळ देणारी. दुसरं मूल्यमापनाचं माझं हे असतं की मी ज्या संस्थेसाठी काम केलं आणि ज्या कलाकारांसाठी काम केलं त्यांना टँजिबल काहीतरी मिळालं पाहिजे. पैसे नाही, पण आयुष्यात पुढे जे काही, पैशांचा मुद्दा माझ्याकडे नाही, तो कुठून जे प्रोड्युसर असतील ते करतील, पण त्यांना काहीतरी आयुष्यात पुढे घेऊन जाण्याकरता काय मिळालं तर ते मी काहीतरी डिलिव्हर केलं आहे का या सगळ्या प्रोसेसमधून. आणि ह्याच्या पुढे जाऊन माणसं जोडली जातात. ही सगळी जी नाती आहेत ॲक्टर्सबरोबरची आणि कधीकधी प्रेक्षकांबरोबरची, ही सुद्धा खूप लॉंग स्टँडिंग अशी आपल्याला मिळू शकतात. हे सगळं मिळून आपलं मूल्यमापन होतं. वा. पण हे मी काउंट करत नाही, कारण माझं आयुष्याचं जे मूल्यमापनाची जी गणित आहेत ती ह्याच्यावर अवलंबून ठेवलेलीच नाहीत. ती काहीतरी वेगळ्या गोष्टींनी भागली जातात. त्यामुळे मग तिथे गंमत मात्र होते की कोणीतरी पटकन एखादा पुरस्कार जाहीर करतं. मी जिथे ॲप्लिकेशन दिलेलं नाही असा एखादा पुरस्कार मला मिळतो. मी झी गौरव मिळालं तर मला त्याचं काही एवढं वाटत नाही, कारण मी स्वतः नाटक पाठवलेलं असतं झी गौरवला. पण डॉक्टर लागू कुठेतरी ते त्यांची कमिटी ठरवते की ह्याला आपण पुरस्कार देऊ, तेव्हा मला खूप काहीतरी भरून जायला होतं की अरे वा, कोणीतरी बघतंय आपलं. आणि हे आपलं मूल्यमापन वेगळ्या वेगळ्या स्तरांवरचं, म्हणजे हे बाहेरून होणारं अप्रिसिएशन टँजिबल स्वरूपातलं,
आतमध्ये आपल्याला काही वेगळ्या पद्धतीने ते मिळतं. वा. आता एक शेवटचा जाता जाता प्रश्न की तू फक्त दिग्दर्शक नाही आहेस, तर तू सर्वांगीण पद्धतीने रंगभूमीशी जोडलायस. तू तुझी एक वेगळी प्रोसेस निर्माण केलीस नाटक बसवायची. एक तुझी वेगळी प्रक्रिया आहे. हे सगळं करताना रंगभूमीनी जगण्यासाठी काय दिलं? जगणंच दिलं खरं तर ॲक्च्युली. म्हणजे जगण्यासाठी वेगळं काय असतं, आपण जगतच असतो. माणूस म्हणून काय? मला स्थैर्य दिलं रंगभूमीने. मी आधी खूप असा हलत होतो. मला नक्की काय करायचं होतं मला कळत नव्हतं. आणि मी म्युझिकमध्ये खूप वर्ष काम करत होतो. त्याच्यात डेफिनेट ॲम्बिशन्स होत्या मला. आणि मी खूप चांगली काही कामंही आधी केली होती, जी कमर्शियली अत्यंत ब्राईट कामं होती. मोठ्या मोठ्या गायकांबरोबर माझी कामं झाली आहेत. आणि अशा एका पॉईंटला मी म्युझिक सोडूया असा निर्णय घेतला. आणि तो ह्याकरताच घेतला की मला ते स्थिर नव्हतं वाटत. म्हणजे आपण जे पेरतो आहोत ते उगवत आहे असं साधं गणित तिथे वाटलं नाही. ते त्यातला सक्सेस असेल, त्यातला अप्रिसिएशन तफावत खूप असेल. होती. हां, ते मल्टीफॅक्टोरल वाटलं खूप. की त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं गाणं तयार केल्यानंतर ते चांगलं आहे असं जगाने म्हणण्याकरता त्या गाण्याबाहेरचे 1000 फॅक्टर्स तिथे गरजेचे आहेत असं वाटायला लागलं. आणि ते थोडं माझ्या बौद्धिक याला झेपत नव्हतं. मी बाहेर पडलो त्या सगळ्यातून. पण मग मला म्युझिकमध्ये काहीच करता येत नव्हतं. मग मला येत असलेल्या इतर अनेक स्किल्समध्ये हातपाय मारत राहिलो. पण मला नाटकाने खूप स्थिर केलं. आणि नाटकामधून मला आयुष्य कळायला लागलं. वा. म्हणजे मला आत्ता माझा एखादा ॲक्टर समोर उभा राहून ज्यावेळेला त्याचा प्रॉब्लेम सांगतो त्यावेळेला मला त्याचा राग असा येत नाही. म्हणजे चिडचिड होते कधी कधी, पण मला असा राग येत नाही की आता ह्या माणसाशी मी कधीच बोलणार नाही किंवा अशी माझी रिलेशन्स तुटत नाही. मला खूप माणसांच्या वल्नरेबिलिटीज कळतात. मला आयुष्यातलं अपरिहार्यता खूप चांगली कळायला लागली. आणि हे खूप चांगलं झालं असं मला वाटतं. आणि हे नाटकाने मला दिलं. दुसरं काही केलं असतं तर मला नसतं. थँक्यू. तू आज रंगपंढरीमध्ये आलास आणि इतकं छान बोललास. म्हणजे मला खूप इंडिव्हिज्युअली पर्सनली मजा आली. खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. मी तुझ्याबरोबर काम करत असले तरी अशी चर्चा आपली क्वचितच झाली असेल. आणि मला खात्री आहे की बघणाऱ्या प्रत्येकालाच यातनं काही ना काहीतरी नक्कीच मिळेल, गवसेल आणि त्यांच्या वाटचालीसाठी त्याला त्यांचा उपयोग होईल. सो थँक्यू. थँक्यू. आय होप सो. आणि ऑल द बेस्ट.